तर मिरसांगे लोणचे करतात तर मिरसांगे एक घाय घालून दवरता. आता सासम घालता. यदि हिंगा पिठी घालता. सासम ही पडपडेल. आता मिरसांग घालता आपण. मिरसांगे मीठ घालता. कोथिंबीर पालन पुदिना आणि आले या वाटून काढता. आता वाकील पालो घालतो त्यांचं. ಸ್ವಲ್ಪ ಕೊತ್ತಂಬರಿ पिठी घालता. एक 1 चमची जिरा पिठी घालता. लिंबी रस घालता. लोणचे जाल्ले मिरसांगेचे तरी बाटलेन घालून घातले. या मिरसांगे लोणचे भायर दवरत की फ्रिजात दवरता. भायर दवरत. फ्रिजात दवरल्यार कांय जायना. सुमार समय आहे. मिरसांगे लोणचे रेडी झाला. मस्त युनिक आणि टेस्टी पिकल रेसिपी आहे. तुम्ही वेळ ट्राय करायची आणि कशी झाला म्हणून कमेंट करून सांगू का. मिरसांगा इझिली मेळचे इन्ग्रेडियंट आणि इझी रितीने आम्ही सांगून दाखयला. ट्राय करून जातारी इष्ट जाल्यारी लाईक करायची. या व्हिडिओवर कमेंट करायची. तुमगेल एव्हरी लाईक्स आणि कमेंट्स काउंट जाता.
आणि प्लीज आमच्या चॅनलाक सबस्क्राईब करूंक विसरू नकांची. थँक्यू.